मुग्धल गो चैत्रा. तश कसा म्हणता मग कसा विषय म्हणून सांग. त्या मट कसं मेचवला की त्या मुक्ताक तुगेला आणू. तश कसा म्हणता मग. वय ग चैत्रा तुगेला अन्नान कसं कर्मादीन केला गो तुसवे. पैरेकली माय येईल गो वारिशी येईल गो. मिगेल जीवनान तू धूळ उबून गेली गो ती. आकाश मात्यार पडल्यार म्हणकी जल्ली गो देवा. मिगेल जीवन व्यर्थ जल्ली गो. ಅಣ್ಣಲೊಟ್ಟು ಸುಮಾರು 27 ವರ್ಷ ಸಂಸಾರ ಕೊರ್ನು ತು ಅನ್ನಕ್ ಇತ್ಲೆಗ ಮಾರ್ತುಕೊಂಡು ಗೆತ್ತಿಲ್ಲ ಸಾನಸ್ತಾನ तू मके काणी सांगचेशिले मुंगुसी आणि दिवडाले तंतु कसं सांगला म्हणून सांग पळया. आत पुरा ती कहाणी कसल्या गो देवा. आता मिगेल जीवनच पळय. बेकीगे आट इलिगे प्राण संकट सेजल्ला आत मिगेले. तू मग केदाने सांगतली जीवनांतू केदाने पळय नातीले ऐका नातीले विषय नमगूच्या नज्ज म्हणून आत कसं झाली तुका. त्या वय गो चैत्रा तू सांगील वय. आरामिरी शांतेरी बैसून आलोचन करी आनु तुका जीवाकिन चढ मोग करता मग गोतसते. मोगगी कर्मगी त्या मोगनी कर्म म्हणू मेगेल जीवन व्यर्थ जायला पुरो जायत गो. मेगेल सोडी मेगेल हणे बरपा बरेल कोण काही चुकचे जत्वे. अम्मनी हुशारच नव्हे तू हुशारच नव्ह चरडा. बया मा जायत गो देवा. अम्मू चंद कोण पडले. बाय बाय नवरता फोन. घर बडारी कोयरा तोडती शिजल्या. पुरा कसंगीशे एक येऊन माते किडी सोडचून करी. पोटा भूक ना कसने ना जीवांत कसने कर करला पण गेलाय. या कुणी संपून दवरया तशी ये पुरा मात्या घेऊन बसल्या रे. काय ना माते पुरा पाड देतले जल्ला पड घर. खंयचे दिका नाही ती एक माय. तने पुडी करतर का मी जरा मिगेल माते भिंगरीला तुनता. रामोड चुंदोवन जल्ले आणि कसं खर्च बा. हो हंगे कोरला अवघाले चुंदवरी कसं काम केलं रे ती मुंद मत्तन. 4 दिवस कोंदोरी किती वेळा येतात. कितली मुंडरोडचे डोळ्या उड्डा पुरा आटून गेले. कसं रोडचे जाय मुलीची आणि येऊची. आज कशी रांदपा काम ना म्हाका आणि कशी रंगा लोटला जेवून येत म्हणला. म्हाका पोट बोर पुकूनच घेता एक वेळा आंगेला वंगची मुंजला पुरा येऊची. पुढे लग्गी गर टीचरेन सांगिले मन बेजार जतना इष्टशील कसले एकोर का म्हणून. म्हाका वाजूच म्हणा मस्त इष्ट. कादंबरेस वाजूया मन पुरा हगूर जाता. मिगेले आशिले पुरा पुस्तक वाजून गेले आणि कंची कपटा वासू पुरो. हंगेल कपटा जो कसली लायकलाय कादंबरी बुक जो वाचकी पळयता वाजिता. या मना नाकनतील माते येवच बदला टिचरीन सांगिले सम मन आणि हगूर जत्ता म्हणून पळयता. पळयता कपट ओपन करून. हो
अमोल डालमू 2 वर्सा पुढे घेऊन दिलेले कितले चंद कोंदवरला आम्ही भारी चंदस पर आमोने तन केळच्या दिवच्या जल्ले ओ अमोल ड्रेस नी कितली चंद कोंदवरला घ्यावे तनी असो हंतपुरा बुक नांजी त्या कपटा पळेत भेटतोल ग ते मका लोडकत कसं नाही असं यप्पा खरी नवला बाये पुढे अंता सगळी मुक यप्पा यम्मा जोडसं होळी मुलांनी बुक कसाची नो बुक कस जल्ले थोड़े अंदर मिलाए के कान ये कसे एक बुक हाँ से पढ़ो सादिसु वही वही आती है वजू कजलेलेंची मन अपनी समाधान मिलता बढ़िया वजूया धोळ्या कुणी दिसतव कन्नडक कयस म्हणून कळला ದಕ್ಷಿಣ ದಿಕ್ಕನ್ನು ನೋಡುತ್ತಾ ಕುಳಿತುಕೊಂಡಿದ್ದರಿಂದ ದಕ್ಷಿಣಾಮೂರ್ತಿ ಎಂದು ಸಮಾಧಿಸನ ಎಂಪುರ ಕಾಂಡೋರಿ ಅಮ್ಮಗಿರುವ ಜಿತ ಅಂಗಲ ನಿಮಗಿದ್ ಮುಡ್ಚಂದವತ್ತ ದೂಕೆಲೆ ಕುರ್ಚನ್ ಬೈಸರ್ ಕುಣಿ ವಜ್ಜಿತ ಯಪ್ಪ देवा अयो कसन पडले कसा म्हण पळ्या हांगे पडले जेव कसं नी लेका पत्र दिसता पुरा कंच्या भितर दवरचे ये कसं म्हण पळ्या पुरा दवरून घेऊन बसले कोयरा राशी नाक त्याला तिथून उडे येत नव्हताकडे ना बाई कन्नड नतिले खै दवरला म्हणून गोतना सोदून सोदून बूर जेल्ले तुगेले तोंडावयले मंद हासू तुगेले हाव गाव अय्यो म्हाका दिवच्या विसरली दिसता तुगेले चमकणी तुगेले उलवणी आणि कसं बा मक्का मक्का कितली ही रात्री नींद नसल्यावरी केले अयो हे कसं ना बा सनपणी डोकुनु आम्ही यो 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 कसं नाही हे कोणाचं ये कोण बरी ना म्हण पळयता पूर्वेक
फोटो केळो कोर्नु तुगेल तोंडावयले मंदहासु दोळे मिंचु तुगेल हावभाव तुगेल चमकणी तुगेल उल्वणी म्हाका कितली की रात्र न्हीद नातल्यावरी केले सनपणे दुखून आमी ಒಟ್ಟು खेळणू कोरनू होड जलेले जाल्यार हें आमगेले स्नेह मेगेल मनान तूं प्रीती जावन केदन रूप घेतले म्हणून म्हाका कळ्ळी तूं नातिले मेगेल जीवन व्यर्थ प्रति संजे रेडियोरी चाहूंगा तुमे सांज सवेरे ऐकतना मेगेल मनान तूं तुगेल रूप येता लग्गिगರ ವೆಂಕನ ಇವನು ಜೈ ಇಂಟೋಕಿಸ ಸುಂದರ ಸ್ವಪ್ನಗಳು ಐಲ ವಚವೇ ಮಳ್ಳೆ ಮೆಗೆಲ್ ಸ್ವಪ್ನ ಸುಂದರಿ ತೂಂಚಿಗೋ ಮೆಗೆಲ್ ಹೃದಯ ಅಂತೂ ಮಹಾರಾಣಿ ತೂಚಿ ಮೆಗೆಲ್ ಹೃದಯ ಮಹಾರಾಣಿ ತೂಂಚಿಗೋ ಮೆಗೆಲ್ ಹೇ ಜೀವನ ತುಕ್ಕಾ ಸಮರ್ಪಣ मेगेले प्रेम निवेदन केला तू हे मेगेले प्रेम निवेदन स्वीकार करत म्हणून लेखता अनेक पुराव बोरून मेलिंगी हानी गोळ्या मंजिता तुका मेगेले प्रेमनी हाव स्वीकार जिल्लारी हा आमगेले गद्दे तू रुक्का मुळा वय वय त्या मायन मुळाल करेक्ट नीली लंग लंग कसने कपडे भितर नो लंग घालचे नीली लंगनी पिंक जोडली घालनु यो अयो अयो त्या मायन सांगिल करेक्ट ये देवा जल्ली मू